नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. स्टँडर्ड 10मध्ये युनिट 2मध्ये फर्स्ट जी पोएम आहे ती यू स्टार्ट डाईंग स्लोली. डाईंग स्लोली म्हणजे लॉसिंग होप ऑफ अ हॅपी फ्युचर, म्हणजे लॉस करणे म्हणजे गमावणे. जी तुमची आनंद, भविष्याचा जो आनंद आहे, जी आशा आहे, अपेक्षा आहे, त्या तुम्ही लॉस करू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही लॉस करताय, लॉस करू नका. इफ यू डू नॉट ट्रॅव्हल, जर तुम्ही प्रवास केला नसेल, इफ यू डू नॉट रीड, तुम्ही काही वाचलं नसेल, इफ यू डू नॉट लिसन टू द साऊंड ऑफ लाईफ, तुम्ही तुमच्या मनाचा आवाज ऐकला